वांढरा नको चाललास जेवणच या घराकडनं हय हय येणार अरे मीठ लिहिलेलाच नव्हता तकडे सगळी जेवणाचा आमचा कार्यक्रम चाललेला ही काय कोलंबी आहे ही डायरेक्ट ही बघा कोलंबी मी म्हणते कांदो टाकतास तू पटकीच वा वा हे बघा कोलंबीची फ्राय घे याच्यात भातव टाका म्हणजे कोलंबी भात होईल बाई बा मारलाय मी हो ये बा घे पवारनी मसालो असो टाकशील बागबुक अरे पुष्पाताई आहे ही बघा जबाबदारी पुणग्यान पुष्पाकडे दिलेली आहे पुळेकरी नसून सगळ्यांका अशी ह्या करता सजेशन हिचाच सगळ्यात कारण मिक्सरीचो बंद पडलो वाटप लावता ते का बंद पडा घयच येऊचा होता नाही तर का आणि मी पण नाही म्हटलंय ना आणि आता कसं तुमचे मिक्सर इथे रप्पा बाहेर पुष्पा तुझ्यावरच सगळं खेळा कुळेकरणी काय गोत सार तरी वर ना लसूण बघती बघी बसान सांगणाऱ्यांका का होय का टाकणाऱ्यांका माहिती आहे ही दोन ऐसून सजेशन करणार आणि यांका सांगणार ही मारणार त्याच्यात गोंधळ बरा तिकट झाल्यावर ही बाजूक राहणार कोणी भाडून दिलंय हा मग बरोबर आहे तिची चुकीच नाही तू देणारीच चुकीची गळता काकी घे घे सारा इथं पुरणार ना पाणी होत हांडोबर ती बघ परत कुळेकरणी नळचीला कुळेकरणी यादी बघ सगळ्याचा या सेटलमेंट घे हटू नको आधीच बोर्ड लिहूया कोणी राग मानू नये जेवढं आहे तेवढं खाऊ समाधान मानून घ्यायचं पद्धतशीर केलंस ना तू पुरला ना बरोबर पाणी वाचला म्हणून पैसे नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी शिगमो झालेलो आहे पण शिगम्याचा मेन काम असतं पोस्ट तर ता करूचा आणि ता सगळी जेवणाची गडबड वगैरे चाललेली आहे. यावर्षी घोडा नाही आहे यावर्षी चिंगळा कोलंबी हां तर या सगळा चाललेला आणि बरीचशी मंडळी नाही आहे कमी दिसतली मंडळी तर अर्धी चिंगळा साफ करतात खाली ओम्याच्या घराकडे आणि अर्धी हवी जेवण करतात. तर अशा प्रकारे हा सगळा चाललेला कुळेकरीन सगळी अरेंजमेंट करून सांगतात. तकडे सगळी जेवणाचा आमचा कार्यक्रम चाललेला आहे. ही लवगेची आवाज ऐका घेत नाही त्याच्यामुळे तिची गडबड आहे सगळी. कुळेकरी नसून सगळ्यांका अशी ह्या करता सजेशन हिचाच सगळ्यात कारण मिक्सरीचो बंद पडलो वाटप लावता ते का बंद पडा घयच येऊचा होता नाही तर का आणि मी पण नाही म्हटलंय ना आणि आता कसं तुमचे मिक्सर इथे रप्पा बाहेर कोणाचो काढलाय नी आता मका काय माहिती तो आमचो नाही तुम्ही दोघा जण गजालेच मारूक गेलात कामाक लाव यांका हा बरोबर आहे जा तर बसान काय पद्धतशीर करा काय त्या कसा कसा पाणी ठेवलं नाही पण ही काय कोलंबी आहे ही डायरेक्ट ही बघा कोलंबी मी म्हणते कांदो टाकतास तू पटकीच वा वा हे बघा कोलंबीची फ्राय घे याच्यात भातव टाका म्हणजे कोलंबी भात होईल मी त्याच म्हणत होते याकच करा ते काय होत ना तेवढेच तांदूळ उघडट पण जाऊ पाहिजे वा वा हो आणि भात टाका आणि एकत्र सगळा करा मला ना
कोणता उपसन देत तर एक एक काटो काढले नसतो बाहेर. बाई बा मारलाय मी. आता ती वाटणी होत मोठी होती गो. हो ये बा टकलेचं सार करू गया होता चिंगळाचे. हा होय बाई, एकच नंबर झाला. खरं भारी आहे सगळ्यात भारी सार. होता. टकलेचा भारी सार होता. होय करतय गो. ते खोबरं पाडण्यास हो चिंग आणलेली आहे एक टपभर. गो आता वाटाप निसा देखात ठेवलेला आता त्याकात आता ऐका बांधले ना केस खाऊचे चिंगळा. भाकरी बाजून आणा जावा. घे भाकरे भाजायचे होते. मेले भाकरीचा पीठ नाही जाऊन आणतात. भाकरी तरी खाऊ जातात. टाक मसाला भरपूर टाकतो. 1 किलो पुन्हा पुन्हा मग कडचा होतो. मग तो तिखट असतो लो जरा. कटाला मी कशा दुकानावरच आणू नको म्हणून सांगते माहिती यो बनवल्या ना एकदम गावठी. मस्त आहे मसाला. वासच काय येत ना. घे पवारणी मसालो असो टाकशील. गळगळ पोया. बागबुक बागबुक देवा. खाणार मना कोया होती हळद नाही रे कुठला हा ती आता कुठली आहे तेवढी घाल आधी. ताबूर आमचे बाबा बलांड्यावर एवढी सुकता हा पण चकीत लावत नाही एवढी. आमची हळद हाक. आता घर फुटणार. आम्ही हळद नाही लावली. अरे पुष्पाताई आहे ही बघा. जबाबदारी पुणग्यान पुष्पाकडे दिलेली आहे. अयो. माझ्यारी कोकमा तू ह्याच्या बसायला सांगत होती, जाण त्याच्याकडनं. तू काही ना उठातच नाही ने काही आता तुमच्या नाही काय कळत आमका माहित नाही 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 या बाई याच्या सुनीला नळाचं पाणी घ्यायचं होतं. फॉरिंग सुनीला फॉरिंग बरं बरं तापण आणू जा ना या. बॅटरी मार रे. नवीन मसाला तिथं. हा तिखट असतो. जरा तिखट आम्ही सांगते मसालो. बॅटरी मार बघूया. हा खाल्ल्यानंतर लोकांनी बरं काय नाही कमी असलं तर पुरवठ्याक व्यवस्थित आहे त्याला. मग पुष्पा तुझ्यावरच सगळं खेळा. हे ह्यो कढी पत्तो की. कुळेकरणी काय त्या गोत सार तरी वर ना गोमीना लसूण बघ ती बघी. बसान सांगणाऱ्यांका का होय का टाकणाऱ्यांका माहिती आहे. ही दोन ऐसून सजेशन करणार आणि यांका सांगणार ही मारणार त्याच्यात गोंधळ. बरं तिखट झाल्यावर ही बाजूक राहणार. हळूहळू हळू आधी घ्यायचं काय तर सगळा धांदल त्यात अख्ख्या वाटाप खाली पडला असता ताटले. उगीच अत्ती टाकता नाही साराक राग येत. कोणी भाडून दिलंय. हा मग बरोबर आहे. तिची चुकीच नाही हा. तू देणारच चुकीची. सगळं तर आमची मंडळी जेवण करू ऐकणारी नाही. बघा आता किती वेळात काय उडवती तर बघा. काकी घे घे सारा इथं पुरणार ना. पाणी होत हांडोबर. हा या बरोबर आहे. आणि मीठ खटा दिसतच नाही मला पिशवी. अरे मीठ लिहिलेलंच नव्हता. माझा हाता जावा पहिला काढणार तरी आता मीठ काय? लोकांकडनं आणि आता घरातल्या घरात घरात सुद्धा आता देऊचा. मग येणार ना. शेक गावात बघला कोवळेकरणी. म्हणून मी पहिली तुमची मीटिंग लावणार आहे पुढच्या बायकांचीच मीटिंग लावू कवी. या बघ आता एवढं टाकून घे कोवळेकरणी तर मीठ तरी बघ किती टाकू जाता. टाक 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 आणि जरा टाक. आधी बाई एवढाच टाकतो ना. आणि जरा टाक, टाक, टाक आणि जरा. अळणी करू नको. गो वेल्यानं टाका चव येऊ गया. ए बाय माशांका लावलेला. बघ या बघ. मग हे बघतोय मी. हा. कधी येऊन देत बाई. घे पवर पण पाणी होत आणि की एक हांडो बघ. हा म्हणले, हात धुतल्याशिवाय काय नाही. इथं पुरणार नाही सा. गो ते माशात पाणी होतं. तो वाचून झाला तू घे पवारनी पाणी हो कळशीभर तरी हो ना. घे इथं पुराचा ना. कोकमा टाकवाय. मसाला पण फेकू तू आकडे ठेवलंय तो नेऊन. हा मसाल्याचं जोर केलंस की आवरता घेतलंय. आणि या नाही वाट तिखट. होय मीठ पण टाकते. तिखट हो आणि कोथिंबीर त्याच्यात टाक. की मग हे टाकते. घे बाय नाही तर काय घेऊन. बरोबर आहे तिखट तुझं. झाला ना तर कमी खा. मग उगीच तुकानी परत या नको. काय नाही, अजून
आंबट नाही झाला, तिखट नाही झाला, आंबट झाला, तिखट नाही झाला, बस या गेला. घे तबक बारीक कर. घे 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 तबक पाटली यायला वावला मग एवढं कडीपत्ता आणलेला हं? वड्यावर बसा त्याला. पीठ आणल्यानेच नाही दळून कोळे करणे आधी नाही तेच बरा झाला. मी तर बराच म्हणते. यंदा ओढे नाही ते बरोबर 3 बोडा होते सर. हा वड्या कोणी थापल्या नसते. पक्षी आता पंक्ती केली असते पण ते बोडे कर कोणी नाही. आता गॅशीच्या टायमातच किती बॉम्बा बोम सगळं. बटाटी घालतात झाला. बटाटे नको घालू. आता इतक्या खाल्याने तरी झाला. तूच शेवट तूच असतं म्हणून तुका सांगतं कसा कोळे करणे. मी सांगते तुका बटाटे फुडल्या वर्षा कुया नाही विकत घाला आता. फुडल्या वर्षा याच्या दुपटीने भावा देत ती कोळे करी ना हिच्या लाडक्या बहिणीचे पैसे इलेले आहेत पण ह्या आत्ताच आपतो इलो गे परत चो तू 2 इलेलेत माझ्या बाई अनुच्या जाऊन. ती बघ परत कोळे करणे न चिला मी पण येली कोळे करणे याची बघ सगळ्याचा या सेटलमेंट घे घे हटू नको सुकला की वाईल्ड रोज गेलो तिथून. काय केला सुकला सुकता नाही. आधीच बोर्ड लिहूया कोणी राग मानू नये जेवढं आहे तेवढं खाऊ त्यात समाधान मानून घ्यायचं. जाऊन दे सगळी बायका बाशा पाठसून ना तेव्हा ह्याच खावा. या बाकी यांका वाढून टाका नाही तर त्यांका हौसत होती काटेरा मावरा खाऊची ना. खाऊन दे. पांढरा नको चाललास हा जराशी कर. जेवणच या घराकडनं हय हय येणारा आणि मासे खय मासे कवळी तुमकाच हवा. सुरमईची हानीत होतोय पण कशा माहिती आहे परबी नेली ती बघ जोडी एकदमच इलाच घे मासे नीट करून हैराण होऊन झाला आमका. काय होतं खाऊ पण होणार नाही शिळे मासे. समाधान झाला ना मग काय नाही बरं आलं आम्ही ताच म्हणतो या की एक कसा कमी होता काय गुळे करणे नाही ना, आमच्या वाल्याला तुम्ही खावा. काय बघ म्हणजे तुम्ही काय नाही केलं ही काय आम्ही करून दिलो म्हणून झाला आणि ते चिंगळं नीट करून आणून देतं, मग त्याका 9-10 वाजले नसते. कशा सगळ्यांनी पटपकन केल्यानी असते कारण पुरे बाय. 4 जणांवर भार पडलो नसतो तादी माका सांग मग माका सांग आमच्या कमरेचा भिरडा झाला नीट करून करून बसान. मग तुम्ही खाणार ना ते बरा झाला मग बिर्डी झाली त्याची कोण घालून बरोबर बिर्डी केली. धंदा की दमलं की साफ करू खाली अर्को झालं ना मशीनीत टाकू काही होती वॉशिंग मशीन मध्ये सपकन इथे असते साफ करून दोरे गाडी सर वेळ लागतात ना. बाई म्हणतात सगळ्याचं दोरं काढलं सगळे दोरे काढले काय सांगणार बाबा एवढी मोठी. शिंग खाव गोबी मग करू काय 5 वाजले 8 वाजले. बोल ना किती तास बसला होती बघ. तर मंडळी हे बघा अशा प्रकारे आमचं नैवेद्य दाखवूचं काम चालू आहे आणि बाहेर मंडळी जेवणासाठी जमलेली आहे ह्या गोडा जेवण आहे सगळं वर्षाच्या कामाचे केलं तो निवेद दाखवलं मान्य करून घे आणि आपल्या हाताबरोबर सांभाळून घे बाळगोपाळ म्हणजे सरपंच संभाषण हातावरून सांभाळून राखण दाखवल्याला सुखी जीवन मानलं. हे वाडा तर मंडळी बघा पंगत बसली जीवची गायक आमचे मेन गायक हे बघा 2 गायक आहेत गायक हे मागान घ्यावा ऍक्सेप्ट केला आधी रील तो केलं काय काटेच होतं गावात साधे काटेच गावात नाही मासे गावत पण काटे गावत ह्याच्यात सार घाल. अरे अरे पंगत भारीच बसले बघा ह्यांका मॉप वडा ते साक्षी का मॉप वडा भरपूर पोटे फुटला आता डिस्काउंट दिल्याबद्दल डबल नाही ते का आणायचं होतं जेव गोवाय बी नाही हिला. असं काय तर ह्या बहिणी ठेवून इली असं काय केलं असता हया याला शिव बहिणी किसरा नेली बघला विनू खाऊच्या जेवच्या नादात त्या बहिणी किसारला
मटण कशाक नाही तर सांगितलं काय मेन सांगते कमेंट मेन ते पडतील काय तुझ्या पोस्टात मटण नाही नाही मटण हा मोठं काय चोपतं की का भूक लागली आहे एवढी तर एखादी एका वाडा उठत एक पुढे कर रे हो मे वा भारी झाला श्लोक म्हणतो बाबू काका नाही तर तू तरी श्लोक म्हण ती बा हात धरून उठता उठवत नाही म्हणता जाम झाली दुसरा घातलं काय अगे बाय तुझा जाग येता मग नाही मग आमचा असताला मग ठेवून दे घे तुझ्याच भांड्यात लावले नी बघ अजून पण खात्री कर मिक्सर एक तर तिचं बंद पडलो पद्धतशीर केलंस ना तू पुरला ना बरोबर मग पाणी वाचला म्हणून पैसे वा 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 हुशार निघाली कोणती पुष्पक काय तर बघा आधी हा बाकी कोणाक नाही बघलास तरी झाला वाटाप लावून हैराण मिक्सर बंद पाडल्यान कुवळे करणीचो कोकमा कोणाकडची अंत्याकडेची मग बरोबर तेव्हा ती लागली ना आगळात बुडूक होई होती ताबडतोब लागली असते पटप तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आपला पोस्ट झालेला आणि तुझं नाही करीत आहे की माझ्याकडे कॅमेरा योगीच बायच्याच वाटता तर काय जेवण काय काढून घेऊ येणार की जेवलं असता माका दी सांग नाही तर का आपल्या पोटाक जाऊचा आणि सगळ्यात शेवट जाऊता माणूस ता या बघा वैब्या त्याका झोपेत ना उठून आणले नाही 11 वाजता जेवसाठी झाला ओके ओके वर तुझं टाकला का गायब करून टाकलंय ता याचं मगातपासून घेतलंच नाही हं. ता घेतलंय तेव्हा खोलून मोबाईल खोलणार कसं हा पटकी खोलतो आपणच तसं उघडून मग खोलून असं दाखवलं खोलून दे कार्ड काढून दे कार्ड कशात एकदाच कार्ड काढून दिलेलं आहे तुका तू भांडी बिंडी भासू गेलं जेवण कसं होतं मग जेवणाचं काय सांगितलंच नाही हा तू मी आपलं बाबा खाल्लंय कोणी मारणार वा मग काय बरं केलंस आमच्या वाटणीची तूच खाल्लीस ते बरं केलंस तर मंडळी अशा प्रकारे आपला पोस्ट झालेला तर चला पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या पोस्टात तोपर्यंत बाय बाय मंडळी चालली सगळी भांडी पिंडी घासून सगळा रोमाट तसा